पिंट्याचं कॉल? हा बोल रे पिंट्या. भावाशी गावात काय कामधंदो नाही मुंबईत मला काहीतरी बघ. अच्छा कामधंदो या. एक काम कर मुंबईत ये, माझ्याकडे चिकटवतोय तुका. बरं बरं चला येतोय. भावाशी कामाचा तर झाला, आता रवाचा काय? काही एक टेन्शन घेऊ नको. आपल्या मुंबईमध्ये भांडूप, लालबाग, परळ, डोंबिवली आणि सगळीकडे कोकणी माणसं राहतात. तुका काय राहूचा? भावाशी माझं तेवढं बजेट नाही. तोंड पाडू नको. आपल्याकडे दिवा असा दिवा. फक्त सकाळी कामाक जाताना तुका असा करूचा लागताला. असा असा म्हणजे काय? ह्या म्हणजे तू दिव्यात असस, असा गेलस म्हणजे डोंबिवलीत इलस आणि मग सीएसटी ला का मार गेलस? हा काय सकाळी सकाळी दिव्यावरून ऑफिसला जाऊ ट्रेन पकडूची तुझी कॅपॅसिटी नाही काय? तेवढं तुझा सराव नाही ना. एकदा का सराव झालो की मग घुसायचं दिव्यावरून. हा म्हणजे सकाळी सकाळी उठून माका रिबॉन्ड मारूच लागतलो. भावाशी या बाहेरचा खाऊन कंटाळ येलो माका. घाबरा नको. मांजरेकर खानावळ तुझ्या घरापासून 10 मिनिटाच्या अंतरावर एवढा जबरदस्त मालवणी जेवण मिळताना की तू त्यांची जरा तारीफ कर, ते स्वतःच्या ताटातला पण तुका देतील. 1800 रुपये महिना. 1800 एका टाइमचा? 2 टाइमचा. 2 टाइम. आणि सगळ्यात महत्वाचा संबंध कोकणातून थंय मुलं आणि मुली जेवक येतात. ठरला तर मग तुझा पण तडे जुळलेला दिसता. मी डायरेक्ट थैला किचन मधलीच पठवलंय. म्हणजे डायरेक्ट मुळावर घाव? होय मुळच चिरी होती जेव्हा मी तिका प्रपोज मारलंय. आउट झाले. भावाशी मुंबईत काय टाइमपास नाही? टाइमपास नाही. मग एक काम कर ना, भांडूपच्या कोकण नगरच्या रवळनाथ भजनी मंडळमध्ये जॉईन हो. अरे वा, मी बुवा असय. आधी कोरस मगे पेटी. तू मेले बुवा झालंस मगे मी काय करू? ए भावाशी काय आज आहे ना भांडूप सर्वोदय नगरला ना दशावतारी असं. दशावतार? ए भावाशी काय आज आहे ना गणेश नगरला ना डबल बारीचो 3 रंगी सामनो हा. काय सांगतो? संतोष बुवा असत? अरे संतोष बुवा काय परब बुवा पण असत. परब बुवा असत? तिसरं कोण असा? का सरप्राईज असा थाय गेल्यावरतीच कळायचा. चल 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 माका वाटतं कदम बुवा असतले. नाही रे दुर्वास बुवा असतले. हे भावाशी 12 ते 19 आपल्या भांडूप मध्ये कोकणी महोत्सव भरतलो. खराच की काय? मग हे कधी जाऊचा? अरे रोज जा, मी तात सांगते तुका. अरे हे भावाशी आता काय? काय नाही अशी थाक मारलाय. बंट्याचं कोण? उकल उकल काय म्हणता बघ. हा बंट्या बोल रे. भावाशी मी पिंट्याचे स्टेटस बघले. माका पण मुंबई घेऊचा, माका पण काहीतरी चिकटव ना. हे मेल्या गप गावाकडे राहू. चल फोन ठेव आता. हे का कित्येक नाही सांगलस? अरे मला तुझी गोष्ट वेगळी होती. तुझ्या बापसन सगळा दारियत घालवल्या म्हणून तुका झक मारून मुंबईत चाकरी करूची लागता. अरे ह्याचा मेल्याचा तसा नाही. अरे मेल्याकडे 10 एकर जमीन हा, ती पण सुपीक. एक गोटो त्यात 4 गायी असत. आंब्याची, काजूची, नारळाची, रतांब्याची झाडं असत. 4 फणसाची झाडा पण आहेत. बघ तोंडवर करून सांगता पण 4 फणसाची झाडं असत. आणि काय नसला ना तरी घरासमोर येदो मोठा समुद्र असा. अरे घरासमोर 4 भिंती टाकलस, वर छप्पर टाकलस तर एक रिसॉर्ट होईल. आणि म्हणता हे काम धंदो नाही सचिवरा. मुंबईचे स्टेटस ठेवूच्यात. आता मी मुंबईचे स्टेटस कसे ठेवतलय? बघ मेल्याक मुंबईत स्टेटस साठी येऊचा. आता तू हाय राहतास की मी कॉल कट करू? नाही नाही मरान देते का?